नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे चॅनलवरती। आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे शुगर फ्री पौष्टिक लाडू बनवण्याची रेसिपी। हे लाडू जे आहेत ते आपण फक्त 2 इन्ग्रेडियंट्स वापरून बनवणार आहोत। हे शुगर फ्री का बोलते, कारण की नाही मी इथे साखरेचा वापर केलेला आहे आणि नाही मी इथे गुळाचा वापर केलेला आहे। आपल्या घरात सहजतेने उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून बनवलेला हा लाडू आहे। वेळ वाया न घालवता जाऊया आता आपण आपल्या रेसिपीकडे। हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे। मी इथे 1 बाउल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत। मग आपल्याला लागणार आहेत 15 ते 20 खजूर। इथे आपल्याला खजूरची जी आतमधली बी आहे ते काढून व्यवस्थित साफ करून घ्यायचे। खजूर हे नॅचरली गोड असतात आणि खजूरचा वापर करूनच आपण ह्या लाडूला गोडावा देणार आहोत। अकॉर्डिंग टू आयुर्वेदा खजूरचे गुरु, शीत, स्निग्ध आणि मधुर हे गुण सांगण्यात आलेले आहेत। खजूर खाल्ल्या कारणामुळे आपल्या शरीरातला वात आणि पित्त दोष हे दोघं दोष बॅलन्स होण्यासाठी खूप प्रमाणामध्ये मदत होते। खजूर आणि शेंगदाण्यांमध्ये दोघांमध्येही फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, म्हणून आपली पचनक्रिया चांगली राहण्यासाठी आपल्याला मदत होते। आपण सर्वप्रथम एक तव्यावरती या शेंगदाण्यांना छानपैकी भाजून घेणार आहोत। तुम्हाला नक्कीच याची आयडिया असेल की ज्याप्रमाणे काजू आणि बदाम हे आपल्या शरीराला फायदेशीर ठरतात, त्याचप्रमाणे शेंगदाणे खाण्यामुळेही आपल्या शरीराला खूप सगळे फायदे दिसून येतात। इनफॅक्ट बरोबरचे फायदे होतात असंही तुम्ही बोलू शकतात। हे जे आपण आज लाडू बनवणार आहोत हे लहान मुलांनाही खूप फायदेकारक ठरणार आहेत। लहान मुलांना स्पेशली थकवा लवकर येतो आणि त्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाणही खूप कमी असतं, मग तेव्हा तुम्ही त्यांना असा लाडू देऊ शकतात। छानपैकी मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत लालसर होईस्तोवर, आणि त्याच्यावरची जी साल आहे ती बाजूला करून घेतलेली आहे। आता आपण या शेंगदाण्यांना मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत। शेंगदाण्यांमध्ये पोटॅशियम, मॅग्नीज, कॉपर, कॅल्शियम, आयर्न आणि सेलेनियम यासारख्या गुणांनी शेंगदाणे भरपूर असतात। म्हणून जर तुम्ही थंडीमध्ये शेंगदाणे आणि खजूर अशा दोघांपासून बनलेले जर लाडू खाल्ले तर तुम्हाला सांधेदुखी आणि कंबरदुखी यासारख्या समस्यापासून तुम्हाला दूर राहता येईल। आता ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेतले त्याचप्रमाणे आपण इथे खजूरलाही छानपैकी बिया काढून मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत। खजूर जनरली लहान मुलांना एनर्जेटिक ठेवायला मदत करतं। जर हे लाडू तुम्ही गर्भवती स्त्रियांना दिला रोज 1 लाडू खायला, तरी त्यांना भरपूर एनर्जी आणि भरपूर सगळी ऊर्जा मिळणार आहे। आता हे जे काही ग्राइंडेड फॉर्ममध्ये खजूर आणि शेंगदाणे आहेत, आपण याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने याचे छोटे छोटे गोल लाडू तयार करणार आहोत। हे जे लाडू आपण बनवणार आहोत हे लहान मुलांपासून ते वयस्कर मंडळींपर्यंत सगळ्यांनाच याचा आनंद घेता येणार आहे। आपल्या घरातल्या वयस्कर मंडळींना स्पेशली त्यांची शुगर आणि BP ही कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी त्यांना डाएट सगळं फूड खायला सांगितलं जातं आणि त्यांना हेल्दी खायला सांगितलं जातं की जेणेकरून त्यांची साखरही वाढणार नाही। तर हा जो लाडू आहे हा डेफिनेटली तुम्ही तुमच्या घरातल्या वयस्कर मंडळींना देऊ शकतात। आता भरपूर लोकांना हा प्रश्न पडला असेल की ते खजूर वापरलेला आहे, तरी जर डायबिटिक लोकांना हे लाडू चांगले असणार आहेत का? तर हो, 1 लाडू खाल्ल्याने त्यांनाही बिलकुल काही त्रास होणार नाही आहे। भरपूर लहान मुलांमध्ये किंवा प्रेग्नंट महिलेमध्ये रक्ताचं प्रमाण कमी असतं किंवा तिला थकवा हा भरपूर प्रमाणामध्ये येत असतो, तर तेव्हा जर तुम्ही असे लाडू बनवून खाल्ले तर तुम्हाला तुमचा थकवा दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे। स्पेशली लहान मुलांमध्ये एनर्जी राहण्याची खूप गरज असते, कारण की त्यांना खूप सगळे ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये करावे लागतात। तर त्यांना आवर्जून जर तुम्ही सकाळी टिफिन बॉक्स देताना असा 1 लाडू बांधून दिला तर त्यांना खूप एनर्जेटिक राहण्यासाठी मदत होणार आहे। स्पेशली अशी लहान मुलं की ज्यांना भूक लागत नाही आहे, ज्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण कमी आहे, तर त्यांना आवर्जून तुम्ही असा 1 लाडू तयार करून खायला द्या, तुम्हाला खूप फरक दिसून येईल। गर्भवती महिलेने किंवा डिलिव्हरी झालेल्या महिलेने जर असं लाडू खाल्ले तर याच्यामध्ये प्रोटीन आहे, फॅट्स आहेत, फायबर आहे, खनिजं आहेत, विटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहे आणि
सगळ्यांची गरज एका गर्भवती महिलेला किंवा डिलिव्हरी झालेल्या महिलाला असते. तर नक्की आवर्जून तुम्ही असे घरी लाडू तयार करून ठेवा. आणि जर डेली तुम्ही एक लाडू खाल्ला तर काही हरकत नाही, तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे. या लाडू खाण्यामुळे तुमच्या शरीरातलं जे काही रक्ताचं प्रमाण आहे ते वाढण्यासाठी मदत होणार आहे. तुमच्या बाळाची जी वाढ आहे ती व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला खूप प्रमाणामध्ये मदत होणार आहे. आणि जर तुम्ही प्रेग्नंट नसाल तरीही तुम्हाला डेली जर गोड काही खाण्याची इच्छा झाली तर असा लाडू तुम्ही बनवून नक्कीच आनंदाने खाऊ शकतात. अशाच प्रकारे मी आता इथे सगळे लाडू बांधून घेणार आहे. जर असं लाडू बांधताना तुम्ही घरातल्या लहान मुलांनाही इन्व्हॉल्व केलं तर त्यांनाही या लाडूचं महत्त्व पटवून तुम्ही देऊ शकतात, की जेणेकरून त्यांना लहानपणापासून आयडिया येईल की काय खाणं हेल्दी आहे आणि काय खाणं हेल्दी नाही आहे ते. जर तुम्हाला आमची ही इन्फॉर्मेशन आवडली असेल, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनलाही दाबा, की जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओजची रेग्युलर अपडेट भेटत जाईल. तुम्हाला आमच्या या चॅनलवरती अशाच हेल्दी रेसिपीज आणि नॅचरल ब्युटी रेसिपीज आणि आयुर्वेदाशी रिलेटेड भरपूर सगळी इन्फॉर्मेशन बघायला मिळणार आहे. कशी वाटली मग तुम्हाला आमची रेसिपी? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूयात आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. थँक्यू सो मच.